मी आता आहे ना गोलवशी वडदसोल या रस्त्यावरती आहे. म्हणजे हा जो उतार आहे ना तो पूर्ण आता जो ब्रिज बांधलेला आहे ना वडदसोल गोलवशी मार्गावरती त्या ब्रिजच्या इथे येतो आहे. आणि हा पाऊस बघा त्या डोंगर चेकडून जातो आहे बघा पूर्ण. इकडे पाऊस पडून गेलाय. हा बघा पूर्ण रस्ता ओला आहे बघा. हा पूर्ण पाऊस आहे ना तो तिकडून त्या डोंगरच्या इकडून गेला सगळा. एकदम सुंदर असा व्ह्यू बघा. पूर्ण पाऊस आहे ना तो त्या डोंगराने असा गेला पुढे.